त्र्यंबकेश्वर नाशिक. तिथं जायचं आहे आपल्याला. चला कुठं हे बघा आमचे कमांडो. हे बघा आमचे सैनिक धावत आहेत तरी. अरे बापरे. हे बघा आमची गँग. त्र्यंबकेश्वरचे पर्वतरांगा मोठे, फार मोठ्या प्रमाणात. आपल्याकडे आमच्याकडे फोकस मारतो. आधी बघू द्या डोक्याच्या वर आहेत कार्यकर्ते. हे बघा सगळे आपल्याच गावाचे आहेत. हे बघा नाही मार का सुट्टी ते इतकं 100 रुपये होते ते दिले ते. ये बघा छोटी गुफा. ये बघा बस या ना तुझ्या इकडे रूम. चला वरिया पूरा ये गंगा द्वार दर्शन झालं. दर्शन करून या ना. फोटो काढा किती काढायचं तेवढं दर्शन करून घ्या. बड़ा आदमी से थोड़े समझदार है. सरका सरका बाहेर सरका. अरे याच्यामध्ये मामा आहे. हे संपूर इकडे. पुढे काढ चला पटकन चल इकडे. अलीकडे मामा आता गोदावरी जी बघितली ना, तर या अहिल्या गौतम ऋषीने आणली गंगा, तिला गौतमिक गोदावरी बोलतात. तर त्यांचं हे यज्ञ करण्याचं हवन कुंड आहे. आणि ते समोरचं जे त्रिशूल आणि शेषनाग आहे ते महादेवांचा अवतार. म्हणजे तिकडलं का ते मोठे कोणत्या? ते वरती माळावर आहे ना ते ब्रह्मगिरी ती वेगळी आहे. हा हे 108 शिवलिंग आहे. तर तिथं गौतम ऋषींना जे हाताचं जे पातक लागलं होतं, तिथं गौतम ऋषींनी 12 वर्ष तपश्चर्या करून तिथं महादेवांना प्रगट केलेलं आहे. कुठं? ब्रह्मगिरी वरती. हा. तर शंकरांनी जटा आपटलेली आहे, त्यांचं गंगेचं उगमस्थान आहे. त्या गंगेमध्ये अहिल्या गौतम ऋषींनी स्नान केलं, त्यांचं हत्येचं पातक दूर झाल्यानंतर गौतम ऋषीने गंगा इथं आणली, तिला गौतमिक गोदावरी बोलतात.
नंतर या अहिल्या मातेने जसं व्रत केलं होतं की जे माझ्या पतीचं जे गौ हत्येचं पातक दूर होईल तर आम्ही दोघं मिळून 108 शिवलिंगांची इथे पूजा करू. तसं अहिल्या गौतम ऋषींनी इथं पूजा केलेली आहे. 108 शिवलिंग इथं. म्हणजे शंकरने जडा आपटले तिथं, म्हणजे तिथं पाण्याचं दार आहे का? नाही, अशी गुप्त गंगा आहे तिथं. गुप्त गंगा म्हणजे पाणी आहे का तवी? हो, जसं तुम्ही इथं पाहिलं तसं तिकडे पण तसंच आहे. वानेर हे गुफा, हे बघा खडे पायऱ्या. हे पकडू लकडी. हे बघा छोटीशी गुफा. हे बस दमादमाने चला. हर हर महादेव. महादेव महादेव. फार दमान चला. ये बघा जोडी 3 इडियट्स. ओ सो गए क्या भाई? आलू ठीक हो क्या? हॅलो फ्रेंड्स. फार गड जुना आहे. याच्यावरती महादेवाने आपली जटा आदळली होती. आणि हे हनुमान मंदिर, हनुमानाची मूर्ती. हे बघून घ्या. बाबू हे बघा ती अवघड परिस्थिती. लास्ट टोक, लास्ट टोक. याच्यानंतर बुरुजावरती माणसं बसलेली बुवा. नको. ओके, खडे पायऱ्या. हे बघा खालचा नजारा अजून येत आहेत. अजून एक आहे हनुमानाची मूर्ती. बघा वरून मारायचं खाली. हे जुने पायऱ्या एकदम खडे प्रकाराचे. हनुमानाची मूर्ती. जास्त होतं का? 20-25 होतं पब्लिक. मग थोडीफार घ्यायची होती ना सगळ्याला लावच तो. कॅन्सल करा आपलं काय हातात. ओपन आलतं. हा अजून एक हनुमानाची मूर्ती. आता आहे मजा गुफातून जायची थोडी आहे. चला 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 चला. हे बघा फार उभी आहे, पाय निष्ठत आहे. अंगल तुटले की मग खालीच पडलं की खालीच. लास्ट स्टेप. हे आला दार. हे कोणता दार? मोठा महादेवचा. हे मोठा दार, पहिला द्वार. आणि आहे वरी उभे पायऱ्या. घरून चालल्याशिवाय नाही खरं काही. हा हा निष्ठल खाली. निष्ठल चांगलं मुगा खाली नाही क्लिअर. वरीच लागलं फायनल आल्या वरी. हे बघा आमची गँग तिथे अजून. हर हर महादेव. लास्ट. बस कर. इकडे इकडे. हो सह्याद्रीची पर्वतरांग.
गंगेचे उगमस्थान. गंगेचे उगमस्थान. जवळ जवळ इथे जवळ जवळ फोकस करायला. गंगेचे उगमस्थान. तोंडातून येतं पाणी. थांब बाटल करते. पाणी लय भारी आहे इथं. याच्यात मंदिर गौतम बुद्धाने सहस्त्र वर्ष पूजन केले. पाणी भाऊ हे बघा कसं पाणी एक नंबर. परक्षणा त्याच्या पुण्या नाही गणना सगळ्याच्या अशात करा पुढे इकडे पुढे पियचे नाही हातात राहू द्या खरं सगळ्याच्या अशात करा पुढे पियचे नाही हातात राहू द्या. त्यामुळे तुमचं स्वतःचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, आईवडिलांचं सगळ्यांचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, आईवडिलांचं सगळ्यांचं, पत्नींच्या मुलाबाळांचं सगळ्यांचं नाव सांगा, तुमच्या पत्नींच्या मुलाबाळांचं सगळ्यांचं नाव सांगा. तुमच्या गोत्रचा उच्चार करा. नसेल काश्याप गोत्र घ्या. काश्याप गोत्र उत्पन्नचे तुमचं नाव सांगा, आई वडिलांचं सगळ्यांचं नाव सांगा. काश्यप गोत्र उत्पन्नचे सगळे म्हणा. उत्तमाशे, जटभोजे, नाशिनी, सप्तसागरा, व्याप्तिगंगा, गोदावरी, महापाप, मातापिता भे, गुरु भे, गंगा भे, गोदावरी, नमस्ते, रूपाक्षे, ईश्वरूप, सदाशिव, शरण, भौतिशिव, कर्मकर, हरशंकर, महादेव, ईश्विशा, अमरवल्ला, नीलकंठ, परमात्मा, कासवासी, काळभैरव, कोटिकन्या, महादान, एकबिल्व, कर्म, विष्णू, शिवार्पण, गुरुचर, पूजन, अभिषेक, ब्रह्मगिरी, नमस्ते. पाण्याचा खालसवर तुमच्या पुढे पाणी ठेवा. अशा आपलं पाणी विषातो म्हणा. गतम पाप, गतम दुःख, दारिद्र्य, नेमसे, आगता, सुख, संपत्ती, तव, दर्शन, अखंडित, लक्ष्मी, शिवजटा, यात्रा, सफल, पात्रस्तू. हात जोडून जाऊ का तर सांगा. हात जोडा सगळ्यांनी. ओ पाप सर्व दुःखाग्रहार संपूर्ण सकल पात्रस्तू. वादू दुःखाग्रहार संपूर्ण सकल पात्रस्तू. आता इथे पूर्ण द्या. अकालपती सर्व या दिनासने गंगा गोदावरी पाद पंजा ठिकाण